एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. आणि हा माझा सेकंड यूट्यूबमधला ब्लॉग आहे. तर तुम्ही बघू शकता मी आज धन्विकाज मेकअप स्टुडिओ अँड अकॅडमीमध्ये आलेले आहे. आज मला ब्रायडल लुक करायचा होता. तर हेच ते दीदी आहेत जे मला आज मेकअप लुक करणार आहेत. तर थ्रू आउट द व्हिडिओ तुम्ही माझ्यासोबत राहा आणि एंडला मी नक्की माझा लुक तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. तर काकींकडे नेल एक्सटेन्शनची फॅसिलिटीसुद्धा अवेलेबल आहे आणि ते बोलले की जर एखाद्याने नेल एक्सटेन्शन करून घेतले तर 8 दिवसापर्यंत ते राहतं. पण यस, तुम्हालासुद्धा काही प्रिकॉशन्स घ्यायचे आहेत. बट तुम्ही कधीही इथे नेल एक्सटेन्शनसाठी येऊ शकता. या व्यतिरिक्त काही प्रोडक्ट्स त्यांनी इथं ठेवले होते जे तुम्ही इथून बाय करू शकता, ज्यामध्ये अमेझिंग प्रोडक्ट्स त्यांच्याकडे अवेलेबल आहे. तर इथे फक्त मेकअप किंवा तुम्हाला लूक दिला जात नाही, तर त्याचबरोबर तुम्हाला जर काही मेकअपसाठी किंवा तुमच्या पर्सनल यूजसाठी काही प्रोडक्ट्स बाय करायचे असतील तर तुम्ही इथून ते परचेस करू शकता. आणि अमेझिंग प्रोडक्ट्स आहेत जे की ब्रँडेड आहेत. त्याचं काहीही रिॲक्शन किंवा ॲलर्जी झाली असं काहीच त्यांच्याकडे रिव्ह्यूज नाही आहेत. ते बोलत होते की मी राहुल फाटेंचेसुद्धा काही प्रोडक्ट्स माझ्याकडे ठेवलेले आहेत आणि खरंच ह्यांचे प्रोडक्ट्ससुद्धा खूप अमेझिंग आहेत. त्यानंतर हे छोटासा फिश तुम्ही बघू शकता, खूप क्यूट असं दिसत होतं ते. त्यांच्याकडे हेअर स्पा आणि हेअर वॉशसाठी सुद्धा हे फॅसिलिटी अवेलेबल आहे. तुम्ही ते बोलत होते की मंथली तरी तुम्ही हेअर स्पा केलं पाहिजे, त्यामुळे तुमची जी स्काल्प आहे ती क्लिअर राहते आणि तुमची हेअर ग्रोथसुद्धा चांगली होते. तर इकडे हेअर कलरसुद्धा अवेलेबल आहे. जर तुम्हाला हेअर कलर करायचं असेल तर इथं व्हरायटीज ऑफ हेअर कलर्स आहेत. त्याचबरोबर नेचरचे सनस्क्रीनसुद्धा त्यांच्याकडे आहेत आणि प्रायमरसुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. व्हरायटीज ऑफ फेसवॉश आहेत ज्यामध्ये हे मला खूप छान वाटलं, जे स्किन सिक्रेट आहे, तुम्ही नक्की यूज. तर क्लीनअप, ब्लीच, वॅक्सिंग, फेशियल सर्व काही करण्यासाठी आतमध्ये स्पेशियस असा रूम आहे. इथे तुम्ही रिलॅक्सली सगळं काही करून घेऊ शकता. तर अंदाजे 11:30 वाजले होते जेव्हा आम्ही हा मेकअप स्टार्ट केला. तुम्ही आता बघू शकता की किती वेळ लागला आहे. तुम्हाला एंडला नक्की सांगेन. मॉइश्चरायझर लावलेला आहे आपण आता. याच्यानंतर आम्ही प्रायमर लावणार आहे, रेड करणार आहे. शेडपासून आपण कशा छोट्या छोट्या टेक्निक आपण शिकू शकतो हे आपल्याला इथं आल्यावरती शिकायला मिळेल. जर इच्छुक कोण असतील तर यावे शिकण्यासाठी. काय खरंच काकी खूप छान मेकअप करत आहेत आणि तुम्ही नक्की इथं व्हिजिट द्या. चला तुम्ही तुम्हाला परत एकदा माझा लुक कसा आहे तुम्हाला दाखवते.
आता मेकअपचा लुक झालेला आहे आणि फायनली हेअरस्टाईलला सुरुवात केली आहे, तुम्ही बघू शकता. इतका छान मेकअप काढायची अजिबात इच्छा नव्हती तरीसुद्धा हा वॉटरप्रूफ मेकअप आहे, हे तुम्ही बघू शकता की पाणी जरी तुम्ही स्प्रे केला तरीसुद्धा हा मेकअप निघत नाही. हा लाँग लास्टिंग आहे, खूप मस्त आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल किंवा हे माझं जर लुक आवडलं असेल तर तुम्ही नक्की या स्टुडिओला भेट द्या आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असंच तुमचं प्रेम होऊ द्या आणि यापेक्षासुद्धा चांगलं कंटेंट तुमच्यापर्यंत येऊन जातं. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर.